मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात शरद पवारांनी मोठी राजकीय खेळी केली आहे. पंकजा मुंडे यांच्या विरोधात ज्योती मेटे यांना उतरवण्याची जोरदार तयारी शरद पवार यांनी केली आहे आणि असं झालं तर बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशी थेट लढत होऊ शकते. पाहुयात बीड जिल्ह्यात शरद पवार कोणता राजकीय डाव टाकतायत त्याचा रिपोर्ट. शरद पवार यांनी बीड जिल्ह्यातील राजकीय सारीपाटावरच्या चाली सुरू केल्या आहेत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाला बीड जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळत होता, त्यामुळे बीडमध्ये मराठा कारण जोरात चालू शकतं. या पार्श्वभूमीवर मराठा आरक्षणासाठी प्रयत्न करणारे दिवंगत नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. बीड लोकसभा मतदारसंघ भाजपच्या मुंडे परिवाराचा बालेकिल्ला, पण तिथे ओबीसी विरुद्ध मराठा अशी फाईट झाली तर भाजपची सीट डेंजर झोनमध्ये जाऊ शकते आणि हेच शरद पवार यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. त्यामुळेच ज्योती मेटे यांना मैदानात उतरवण्याची तयारी करण्यात आली आहे. इतकंच नाही तर त्यांना पाठिंबा म्हणून बजरंग सोनावणे यांना सुद्धा पक्षात सहभागी करून घेतलं जात आहे. बजरंग सोनावणे आगामी विधानसभा निवडणुकीत माजलगाव मतदारसंघातून निवडणुकीत उतरणार असल्याचं स्पष्ट झालंय. बीडमधून आज बजरंग सोनवणे पॉवर कटात प्रवेश करत असले तरी लोकसभेचे उमेदवार ज्योतिताई मेटेच असतील अशी सूत्रांची माहिती आहे. कारण एकतर ते स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत, ती सिंपथी त्यांना मिळू शकते. आणि दुसरी एक आणखी सूत्रांची माहिती अशी की आज त्यांचा प्रशासकीय सेवेतला शेवटचा दिवस आहे. याचाच अर्थ पॉवर गटाचे बीडमधील उमेदवार ज्योतिताई मेटेच असणार अशीच सध्याची तरी परिस्थिती आहे. बीड लोकसभा मतदारसंघातील जातीनिहाय मतदारांच्या संख्येवर एक नजर टाकूया. बीड जिल्ह्यात 21 लाख मतदार आहेत, त्यामध्ये मराठा मतदारांची संख्या 7.5 लाख इतकी आहे तर 6 लाख ओबीसी मतदार आहेत. ओबीसींच्या पाठोपाठ मुस्लिम मतदार 3.5 लाख आहेत तर दलित मतदारांची संख्या साधारण 2 लाख इतकी आहे. मतदारांचं जातीनिहाय गणित आणि मराठा आंदोलनाचा मोठा प्रभाव यामुळे ज्योती मेटे या महाविकास आघाडीकडून उमेदवार असतील तर पंकजा मुंडे यांना जोरदार लढत होऊ शकते. मराठा मतदान हे डॉमिनेटिंग आहे, म्हणजे 32-33% मतदान आहे, म्हणजे 7 लाखाच्या जवळपास मराठा मतदान आहे. तीच आकडेवारी ओबीसींची आहे. परंतु ह्याच्यात निर्णायक मतं पुन्हा जर आपण तिसऱ्या ह्याला पाहिलं तर दलित मुस्लिमांची पण मोठी मतं आहेत. तर ही सामाजिक समीकरणं तशी पाहिली तर दोन्ही पक्षांना ही समान संधीची मतं आहेत. बीडमध्ये मुंडे परिवार आतापर्यंत एक गठ्ठा ओबीसी वोट बँकेच्या जोरावर राजकीय प्राबल्य राखत आलाय. पण या मतदारसंघात विरोधकांनी मराठा उमेदवार दिला तर मतांचं ध्रुवीकरण होऊन लढत रंगतदार होईल. या दुरंगी लढतीत मुस्लिम आणि दलित मतदार जिकडे झुकतो त्याचा विजय जवळपास निश्चित मानला जातो. आता बीडमध्ये जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे मराठा फॅक्टर पुन्हा प्रभावशाली होताना दिसतोय. त्यातच विनायक मेटे यांच्या अपघाती निधनानं निर्माण झालेली सहानुभूती ज्योती मेटे यांच्या पथ्यावर पडू शकते. बीडहून सुरेश जाधवसह चंद्रकांत फुंदे, न्यूज 18 लोकमत, पुणे.